नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत। आज आपण झटपट असा कसुरी मेथीचा पराठा कसा बनवायचा ते बघणार आहे। ह्याच्या आधी आपण साध्या आपल्या मेथीचा पराठा, बारीक मेथीचा पराठा, पण थेपले, पराठे, पुऱ्या सर्व बनवून झालेत आपल्या चॅनलवर। तुम्हाला जर बघायचं असेल तर माझ्या चॅनलवर जाऊन तुम्ही बघू शकता, खाली त्याची लिंक पण मी देईन। आज आपण झटपट असे कसुरी मेथीपासून पराठे कसे बनवायचे ते बघणार आहे। ते पण आपल्या तयार कणिकमध्येच, जे आपण पोळ्यांसाठी कणिक मळतो त्याच्यामध्येच आपण हे कसुरी मेथी वगैरे घालून झटपट असा पराठा बनवणार आहे, जो तुम्ही तुमच्या मुलांच्या टिफिनसाठी सकाळच्या घाई गडबडीत देऊ शकता। चपाती भाजी बनवायची असेल तर कणिक हे मळताच, मग त्याच कणिकमध्ये थोडीशी कसुरी मेथी घालून त्याचे पराठे किंवा थेपले तुम्ही बनवू शकता, जे तुमच्या सकाळच्या ब्रेकफास्टसाठी पण तुम्ही करू शकता। तर मग कसुरी मेथीपासून आज आपण पराठे बनवायला घेऊया। पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसेल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा, त्याच्यावर दिलेलं बेल आयकॉनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढची माझे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल। माझ्याकडे हे कणिक मळलेलं आहे, ह्याच्यात आपले 2 पराठे होतील। ह्याच्यात आपण सर्व जिन्नस घालून घेऊया। एक चमचाभर कसुरी मेथी घेतली आहे, थोडीशी चुरून अशी टाकायची। पराठा आपला शेकणारच आहे, त्यामुळे त्याला भाजायची काही जरूरत नाही, गरम करायची। थोडीशी चुरायची आणि टाकायची आहे। तुम्हाला जर डायरेक्ट कणिक मळून करायचं असेल तर कणिक मळताना सर्व टाकलात तरी चालेल। माझ्याकडे हे तयारच कणिक होतं मळलेलं, म्हणून मी त्याच्यात वरून टाकते। छोटा चमचा हळद टाकते, छोटा अर्धा चमचा लाल तिखट टाकते, थोडासा गरम मसाला टाकते, ही धने पावडर टाकते थोडीशी, छोटा 1 चमचा तीळ टाकते मी सफेद, थोडासा ओवा टाकते। ओवा नाही टाकला तरी चालेल, ओवा ऑप्शनल आहे। मीठ वगैरे आपण सर्व टाकलेलं आहे याच्यामध्ये। आता हे सर्व मिक्स करून घेऊया। हे सर्व मिक्स करून घ्यायचं आपल्याला। छान गोळा मळून घेते मी। 1 चमचा तेल टाकते, म्हणजे तेल टाकलं की सर्व मसाले आतपर्यंत आपल्या पिठाला लागतील। असं कणिक आपण छान मळून घेतले। आता 5 ते 10 मिनिटं मुरायला ठेवूया। 10 मिनिटं झाले, आता याचा आपण 2 गोळे करूया। तुम्हाला एकच मोठा बनवायचा असेल तर मोठा पण बनवू शकता। याचे 2 गोळे केले, 2 पराठे बनवते मी। तांदळाचं पीठ लावून घेतलंय मी। पराठा कधी पण तांदळाच्या पिठावर लाटला की छान लाटला जातो, जास्त पीठ पण लागत नाही। आता थोडंसं लाटलंय मी। आता ह्याला वरून तूप लावते। तूप किंवा तुमच्याकडे अमूल बटर असेल, अमूल बटर लावलं तरी चालेल। थोडंसं पीठ टाकायचं आहे, घडी मारायचे, परत जरा तांदळाचं पीठ लावायचं आहे। ट्रायंगल शेपमध्येच मी लाटते ह्याला। मला कोणता गोल शेप द्यायचा तर गोल शेप पण देऊ शकता। जास्त जाड पराठा ठेवत नाही मी, कारण मग आतमध्ये थोडं आपल्याला असं पिटाळ लागतं खाताना। पातळ केला की छान क्रिस्पी होतो पराठा। थोडंसं पातळच करते, एकदम पण पातळ नाही करत आहे। बघा असं। त्याला आपण शेकायला घेऊया। तवा आपला चांगला तापलाय, त्याच्यावर पराठा टाकले। दोन्ही साईडने छान असा खरपूस भाजून घ्यायचा आपल्याला। त्याला पलटल्यावर थोडं तूप लावून घेऊया। छान असा फुललाय आणि दोन्ही साईडने छान खरपूस भाजलाय। आता याला काढून घेऊया आपण। आता दुसरा पण लाटून घेऊया। थोडंसं तांदळाचं पिठी लावते मी। थोडं तूप लावायचं वरून।
बोटाने किंवा चमच्याने दोन्ही प्रकारे लावू शकता. आतमध्ये तूप लावला की त्याचा एक छान खरपूस भाजल्यावर चव येते त्याची. लाटून झालं. आता शेकवायला घेऊया. आपण छान दोन्ही साईडनी भाजले. मला अजून क्रिस्पी करायचं आहे तर थोडासा बारीक गॅसवर मंद आचेवर तुम्ही थोडा त्याला ठेवू शकता. 2 मिनटं. छान आतून पण क्रिस्पी होतो आपला पराठा. बघा अशी छान लेअर सुटली आहे. त्याला पण काढून घेऊया. असे आपले कसुरी मेथी घालून केलेले पराठे रेडी आहेत. चटणी बरोबर पण देऊ शकता तुम्ही, सॉस बरोबर किंवा दह्याबरोबर द्या किंवा गरमागरम चहा बरोबर असेच खायला पण खूप छान लागतात हे पराठे. चटणीची वगैरे पण काही गरज नाही त्याला. तर तुम्ही चहा घेत असाल तर चहा बरोबर पण घेऊ शकता. ताज्या मेथीच्या पराठ्यांसारखेच दिसतात ना, काही फरक नाही आहे आणि इन्स्टंट आणि फटाफट पण होतात. हे फटाफट तुम्ही तुमच्या मुलांच्या टिफिनसाठी पण बनवू शकता. सकाळच पीठ तर आपलं मळलेलंच असतं कणिक चपातीचं. पोळ्या बनवायला आपण पीठ तर मळलेलंच असतं सकाळी. मग त्याच पिठामध्ये झटपट असे पराठे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा.